राहता शहरामध्ये श्री संत सेना महाराज नाभिक मंडळाची बैठक संपन्न झाली. याप्रसंगी सर्व नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सत तालुक्याचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांना एकमुखाने या बैठकीमध्ये पाठिंबा देण्यात आला. शिर्डी मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांना येणाऱ्या निवडणुकीत प्रचंड मताधिक्य मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं याप्रसंगी नाभिक समाजाचा ठराव करण्यात आला. राहता येथे खासदार सुजय विखे पाटील आले असता त्यांना नाभिक समाजाच्या वतीनं पाठिंब्याचं पत्र समाज बांधवांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, पांडुरंग तुपे, भगवान वाघ, वेरुणा तुपे, सचिन तुपे, माधव बिडवे, शशिकांत तुपे, विनायक तुपे, किशन बिडवे, संदीप तुपे, किरण तुपे, कार्तिक वाघ, अमोल तुपे, पंडित बिडवे, संजय अनारसे, सुरेश निकम, मंगेश तुपे, सोनू जाधव आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी नगरसेविका अनुराधा तुपे यांनी समाज बांधवांचे आभार मानले. तर सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. 2019 होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण मंत्री सन्माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांना राहता शहर व परिसरातील सर्व नाभिक समाजाने आज श्री संत सेना भवन येथे मीटिंग घेऊन ठराव घेऊन या ठिकाणी एकमुखी पाठिंबा दिला. नामदार साहेबांचं राहता शहर व परिसरासाठी फार मोठं योगदान आहे. नाभिक समाजाच्या विविध प्रश्नासाठी त्यांनी विविध ठिकाणी समाज बांधवच्या ठिकाणी नेलेले आहे. विविध प्रश्न आमच्या सोडवण्याचं त्यांनी काम केलं आहे व विकासाभोग नेता म्हणून व सर्वांना सामावून घेणारा नेता म्हणून बहुजनांना वंचितांना बरोबर घेऊन या नेता म्हणून आम्ही आज नाभिक समाजाच्या वतीने आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांना या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. त्यांनी मतदारसंघामध्ये रेशनचे काम असेल, ड्रोनचे काम असेल, अन्न सुरक्षा यादीचे काम असेल, असे गोरगरिबांपर्यंत शासनाच्या योजना गोरगरिबापर्यंत घरापर्यंत कशा पोचतील असं नियोजन खासदार सुजयदादांनी देखील केलं आहे. आता तर आता शहरामध्ये आयुष्यमान भारत योजना देखील या ठिकाणी संपन्न आली. सर्वसामान्य मतदाराला व कार्यकर्त्याला शासकीय योजनेचा फायदा करून देणारे एकमेव परिवार म्हणजे विखे परिवार आहे. म्हणून आम्ही आज हा समाजाच्या वतीने एकमुखी पाठिंबा आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांना देत आहोत. महाराष्ट्रामध्ये विक्रमी मतांनी ते महाराष्ट्र निवडून येतील अशी साईचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. न्यूज रिपोर्टर किरण बाबळे, एस नाईन मीडिया, राहता.